नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनल द देशभक्तावरती. मोठ्या प्रतीक्षेनंतर भारतीय अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर अखेरीस सुरक्षितपणे पृथ्वीवर परतले. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर म्हणजेच ISS तब्बल 9 महिने होते. त्यांनी मंगळवारी 18 मार्च भारतीय वेळेनुसार सकाळी 10:35 ISS सोडलं आणि बुधवारी पहाटे 3:30 वाजता अमेरिकेतील फ्लोरिडाच्या किनारपट्टीवरील समुद्रात त्यांचं अंतराळयान उतरलं. अमेरिकेतील खासगी स्पेस कंपनी स्पेसएक्सच्या ड्रॅगन यानातून त्यांनी पृथ्वीवर येण्यासाठी 17 तासाचा प्रवास केला. मात्र त्याच आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरून अंतराळवीरांना येऊन रशियाचं जे सोयुझ अंतराळयान आहे ते 3 तासात पृथ्वीवर पोहोचू शकतं. एकाच ठिकाणाहून सुरू होणाऱ्या 2 अंतराळयानांच्या प्रवासाच्या वेळेत तब्बल 14 तासाचा फरक आहे. प्रवासाचा वेग कशावर अवलंबून असतो, तर चला मित्रांनो जाणून घेऊया या सर्व बाबी आजच्या व्हिडिओत. व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. अंतराळ प्रवास भौतिक शास्त्राच्या नियमांवर आधारित असतो. अंतराळातून पृथ्वीवर परतत असताना अंतराळयानातून थेट अवकाशातून खाली उतरता येत नाही. त्यांना हळूहळू यावं लागतं आणि सुरक्षितपणे उतरावं लागतं. यासाठी लागणारा आवश्यक वेळ, अवकाशयानाचा आकार आणि लँडिंगसाठी वापरण्यात येणारं तंत्रज्ञान यावर ते अवलंबून असते. ड्रॅगन आणि सोयुझ अंतराळयान वेगवेगळे तंत्रज्ञान वापरतात. त्यामुळं दोन्ही अंतराळयानांसाठी प्रक्षेपणापासून ते ISS वर लँडिंग पर्यंतचा जो कालावधी आहे तो दोघांचा वेगवेगळा आहे. प्रश्न असा की सोयुझ अंतराळयानाला कमी वेळ का लागतो? रशियाच्या सोयुझ अंतराळयानाचं डिझाईन 1960 मध्ये करण्यात आलं होतं. त्याचा आकार लहान आहे, जे अंतराळवीरांना लवकर पृथ्वीवर परत आणतं. यात एका वेळी जास्तीत जास्त 3 लोक प्रवास करू शकतात. ISS वरून उड्डाण केल्यानंतर हे यान पृथ्वीकडे वेगानं प्रवास सुरू करतं. त्यामुळं अंतराळवीर अवघ्या 3 तासात पृथ्वीवर पोहोचतात. युरोपियन स्पेस एजन्सी सोयुझ अंतराळयानाबद्दल यांनी सांगितलं की कझाकिस्तानच्या मैदानी भागात अंतराळयान उतरणं ही अतिशय जलद प्रक्रिया आहे. यासाठी सुमारे 3.5 तास लागतात. पृथ्वीच्या कक्षेत पुन्हा प्रवेश केल्यानंतर सोयुझ अंतराळयानाचे 3 पैकी 2 भाग जळून जातात. फक्त एक भाग जमिनीवर उतरतो. लँडिंगच्या 15 मिनिट आधी 4 पॅराशूट उघडले जातात. सर्वात आधी 2 पॅराशूट उघडतात, त्यानंतर तिसरा मोठा पॅराशूट उघडतो. यामुळं अंतराळयानाचा वेग 230 मीटर प्रति सेकंदावरून 80 मीटर प्रति सेकंद इतका कमी होतो. सर्वात शेवटी चौथा पॅराशूट उघडतो. ते तिसऱ्या पॅराशूट पेक्षा 40 पट मोठे असते. अंतराळयानाचं कोन अशा प्रकारे बनवला जातो की ते सरळ जमिनीवरून उतरू शकेल. यावेळी अंतराळयानाचा वेगही 7.3 मीटर प्रति सेकंद इतका कमी होतो. वास्तविक लँडिंगसाठी हा वेग देखील खूप जास्त असतो. हा वेग आणखी कमी करण्यासाठी अंतराळयानाच्या तळाशी असलेल्या 2 इंजिन लँडिंगच्या काही काळ आधी सुरू होतात. त्यामुळे यानाचा वेग आणखी कमी होतो. सोयुझ अंतराळयानाचं लँडिंग कसं होतं? सोयुझ यान पृथ्वीच्या कक्षेतून बाहेर पडताना त्याची गती कमी करण्यासाठी इंजिन वापरलं जातं. त्यानंतर अंदाजे 90 अंश कोनात पृथ्वीच्या वातावरणात पुन्हा प्रवेश करतं. थेट प्रवेश करताना उच्च वेगानं जवळ येणारा अंतराळयानाचा वेग हवेच्या घर्षणामुळे कमी होतो. या प्रक्रियेत अवकाशयानावर भरपूर उष्णता आणि शक्ती निर्माण होते. या उच्च उष्णतेपासून अंतराळवीरांचं संरक्षण करण्यासाठी हीट शील्ड मदत करते. परंतु या सुरक्षा उपायानंतरही अंतराळवीरांना गुरुत्व आकर्षणापेक्षा कितीतरी जास्त पटीने शक्तीची जाणीव होते. जेव्हा वातावरण अंतराळयानाचा वेग कमी करतं तेव्हा सोयुझ आपला पॅराशूट उघडण्यास सुरुवात करते. त्यामुळे यानाचा वेग आणखी कमी होतो. सोयुझ अंतराळयानाचा विचार केला तर हा त्याचा वेग हेच त्याचं वैशिष्ट्य आहे. अंतराळवीरांना अवकाशातून जे किरण उत्सर्ग आणि शून्य गुरुत्व आकर्षणाचा परिणाम अल्प कालावधीसाठी अनुभवावा लागतो. परंतु याचं लँडिंग खूप अवघड असतं. तर एक्झॅक्ट याच्या विरुद्ध जे ड्रॅगन अंतराळयान आहे याचं लँडिंग कसं होतं? ड्रॅगन अंतराळयानात 7 लोक प्रवास करू शकतात. यात लँडिंगसाठी वेगळी पद्धत अवलंबली जाते. वेगवान थेट लँडिंग ऐवजी हा पृथ्वीवर परतण्याचा एक संथ आणि हळूवार प्रवास आहे.
पृथ्वीवर परतीचा प्रवास सुरक्षित आणि आरामदायी होण्यासाठी तयारी केली जाते. ड्रॅगन यानला त्याची कक्षा समायोजित करण्यासाठी अनेक तास लागतात. हे काम ड्रॅगन स्पेसक्राफ्टवर बसवलेला ड्रॅगन थ्रस्ट नावाच्या 16 इंजिनांच्या माध्यमातून केलं जातं. यामुळे नियंत्रकांना लँडिंग दरम्यान अनुकूल परिस्थितीत निश्चित करण्यास मदत होते. सोयुज अंतराळयानाच्या अगदी विरुद्ध ड्रॅगन अंतराळयान पृथ्वीच्या वातावरणात झुकलेल्या कोनात पुन्हा प्रवेश करते. अशा प्रकारे वातावरणाच्या संपर्कात आल्यानं निर्माण होणारे तापमान दीर्घ कालावधीत आणि मोठ्या क्षेत्रातून निघून जातं. त्यामुळे अंतराळवीरांवर होणारा परिणाम कमी होतो. त्याचबरोबर या काळात अंतराळयान हळूहळू आपला वेगही कमी करतो. वातावरणात पुन्हा प्रवेश केल्यानंतर अंतराळयानाला स्थिर ठेवण्यासाठी 2 मोठ्या पॅराशूटांचा वापर केला जातो. या व्यतिरिक्त लँडिंगच्या काही क्षणाआधी अंतराळयानाची गती कमी करण्यासाठी 4 पॅराशूटचा वापर सुद्धा केला जातो. आता बघूया की ड्रॅगन डॉग आणि सोयुज या दोघांच्या लँडिंग मध्ये काय फरक आहे. सोयुज अंतराळयान जमिनीवर उतरतं, परंतु ड्रॅगन समुद्राच्या पाण्यात लँडिंग करतं. सोयुज साधारणपणे रशियन सीमेजवळ कझाकस्तानचा विशाल मैदानी प्रवेशात होतं. ड्रॅगन कॅप्सूल समुद्राची परिस्थिती लक्षात घेऊन अमेरिकेच्या फ्लोरिडा राज्याजवळ समुद्राच्या पृष्ठभागावर लँडिंग करतं. जमिनीवर उतरण्यापेक्षा पाण्यात उतरण्यासाठी जास्त तयारी करावी लागते, कारण अंतराळयान आणि अंतराळवीर यांना समुद्रात बुडण्यापासून वाचवणं हे एक आव्हानात्मक काम आहे. ज्या ठिकाणी अंतराळयान पाण्यात उतरण्याची शक्यता असते त्या ठिकाणाजवळ बचाव पथकांना बोटीमध्ये तयार राहावं लागतं. त्यांना अंतराळयानाजवळ जाऊन त्याच्यावर विषारी किरणोत्सर्ग म्हणजेच रेडिएशन आहे की नाही हे तपासावं लागतं. यानंतर कॅप्सूलला जवळच्या रिकव्हरी साईटवर नेले जाते. तिथं अंतराळवीरांना बाहेर काढलं जातं. याचा फायदा असा आहे की आपल्याला लँडिंग साईटवर अधिक नियंत्रण ठेवता येऊ शकतं. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओत जे रशियाचं सोयुज यान आहे आणि इलॉन मस्क यांच्या स्पेसएक्स कंपनीचं ड्रॅगन डॉग जे यान आहे, या दोघांमधील जो फरक आहे तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून देऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की लिहा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.